आता डान्स. Happy birthday, Frank. निकाल. My happy birthday, Frank. हा पूजा दाखवा. अरे कशी दिसते बघ. नाही आगे से. नमस्ते सर्वांना. आज बघा आपल्या घरी अजून 2 आपले रिलेटिव्ह दिसतात आहेत. कोण आहेत काजल? इंट्रोडक्शन दे. माझी बहीण आणि माझे जीजू. हाय, नमस्ते बोला आमच्या चॅनलला. नमस्ते. तुम्ही तर ओळखतच असाल. हां आता ओळखतात, खूप जण ओळखतात. आता आम्ही इकडे बघा 4 जण आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये जाण्याचं कारण काय काजल? आज काय आहे स्पेशल? आज आईचा वाढदिवस आहे, माझ्या आईचा वाढदिवस आहे. हां, मग- म्हणजे आमच्या आईचा वाढदिवस. अच्छा, म्हणजे फक्त तुझी का तिची रा- अच्छा ठीक आहे. आमच्या आईचा वाढदिवस. आपल्या त्यांना वाटेल तुमच्या आईचा तर नाही ना वाढदिवस. आई हा. बोलते म्हणून. हां तर बघा इकडे पूजा पण आलेली आहे आणि अविनाश पण आलेला आहे. तर इकडे ह्यांचा वाढदिवस जे आहे. हसतात आहे ते. आणि ते का नाही व्हिडिओमध्ये इकडे? त्यांना आम्ही ठेवले आत कोंडून. हां तर आम्ही बघा 4 जण चाललो मार्केटमध्ये. म्हणजे कसं घर डेकोरेशन करण्यासाठी जे जे वस्तू लागतात, जे साहित्य लागतं ते आम्ही आणायला चाललो आहे. जाऊया. चला. रस्ता माहिती ना तुला? हो माहिती ना. बघा चला नवऱ्याच्या भरोशावर. शेवटी आलेच. पूजाला विचारू. पूजा तुला माहिती आहे विक्रोली मार्केट? आणि काजल तुला कसे किलो काजल? 30 रुपये. आता काय घेते? वटाणे. लाल, पिवळे, हिरवे मिक्स. हां एका ह्याच्यात किती? तुला कोणता कलर आवडतो फुग्यामध्ये? रेड कलर, डार्क कलर आवडतात. आणि अविनाशला? काळे, निळे, काही बोल. गोल्डन. घे तुला कोणते फुगे पाहिजे ते घे. आणि फुगवायची मशीन पण द्या. मशीन आहे वरच्या रूम मध्ये. भेटली तुला? हा. कसा कॅप तो? घे. हॅपी बर्थडे ना. कुठं आहे? लिहिलं असेल. हे पण 8 पीसेस आहे. हा ना हॅपी बर्थडे लिहिलं ना ह्याच्यात लिहिलं. आता काय ऑर्डर केली तू? मोसंबी ज्यूस. पूजा तू काय ऑर्डर केली? मोसंबी. आणि अविनाश? मोसंबी. आज अरे वा. युनिटी आहे. अच्छा. मोसंबी ज्यूस. चला घ्या. या दोघांच्या मोसंबी. चेअर्स करा, चेअर्स. आणि पटकन प्या, नाही तर ते कडू होता मोसंबी. तुझं काय घेतलं? मोसंबी. पिऊन दाखवा आम्हाला. आणि मी काय घेतलं माहिती आहे? इकडे बीटरूट, गाजर बीट मिक्स. आणि मम्मीसाठी 1 ग्लास पार्सल पण घेतलं आहे. आता काय घेते? कुर्ती. पूजा घेते. पूजा कुर्ती कोणती घेतली? ही अशीवाली वरती. हे कोण खाणार आहे? काजल. इकडे अविनाश तुला जिलेबी लय आवडते. एकटा खाऊ शकतो. काय खातं? एकटा खाऊ शकतो एवढी. एवढी? तुला कोणते वेफर आवडतात? कारळाचे वेफर्स आवडतात. आणि हे पण पोटॅटो मसाला वेफर्स असतात ते. आणि हे पण आवडतात. हे पोटॅटो आणि पालक आहे. करेला. ये खा के दिखाओ. दाखव क्या करेगी. फोडून खायचा, पाठून पडणार. आता काजल आम्हाला पूर्ण एक बाईटमध्ये खाऊन दाखवणार आहे. हां नाही? आता हे खाऊन बघ. गरम आहे. यम्मी लग रहा है. काजला कसा वाटला पिझ्झा? तुझ्याला आवडला? खूप मस्त आहे. चांगला आहे ना, अफोर्डेबल प्राईसमध्ये. तर शॉपिंग झालेली आहे. शॉपिंगच्या निमित्तानं आम्ही सर्व खाऊन घेतलं. ॲज युजल. हां आता आम्ही दोघं या रिक्षात आहे आणि अविनाश आणि पूजा पुढे गेलेले आहेत. सर्व बड्डेसाठी लागणार आम्ही इथे घेतलेलं आहे. घरी गेल्यावर सजावट करणार है ना.
हाय मीनू. हाय मीनू. अरे मीनू बघा कशी मीनू बरोबर गेलेली. मीनू कुठे आहे? मीनू सजली आहे काय? ए दिलू आम्ही या मम्मीला पण आणतो ना तर म्हणाला आम्हाला हे बघा आम्ही मम्मीला ज्यूस आणलेला आहे. कसला ज्यूस आहे? हे बीट गाजरचा मिक्स आहे. आणि हे फ्रँकी पण खाणार आहेत. ती 2 आणलेत पण 3घात खाणार आहेत. आणू ज्यूस सोडून आम्ही 3 ग्लास पिऊन आलो तिकडनं. फ्रँकी एक पीस आम्ही आणले सर्वांना बरोबर. बाय फ्रँकी खावा. आता इथे बघा आम्ही 3 जण बसलो आहे. आता तुमच्या समोर अजून एक आम्ही प्रोडक्ट आणलेला आहे. खूप युजफुल आहे, बेनिफिशियल आहे. पण सर्वात आधी तर तुम्हाला हा प्रोडक्ट दाखवूया. प्रोडक्ट बघा इकडे काय आहे, नेचर शेअरचा पोर्स आणि मार्क. नावाप्रमाणेच आहे पोर्स आणि मार्क्स. पोर्स म्हणजे एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजवतो. आपण बघा इकडे स्किन फोडी आली, मोठी फोडी, छोटी फोडी, कोणती फोडी आली ना, फोडल्यानंतर किंवा स्वतःहून फुटल्यानंतर ना खड्डे येतात. बरोबर. आणि ते खड्डे कोणाकोणाला बघा, आम्हाला तर छोटे आणि मीडियम आहेत, पण कोणाकोणाला ना ते खड्डे खूप मोठे असतात. एवढे मोठे असतात ना, दिसून येतात काही कांचा आणि जवळून पण दिसून येतात ते खड्डे. आणि ते काळे डाग पडतात ना. हो, आणि ते छान नाही वाटत. त्यासाठी हा प्रोडक्ट खूप छान आहे. हा प्रोडक्ट कसा वापरायचा ते पण तुम्हाला सांगतो, पण ह्याचे फायदे सांगूया तुम्हाला की कशावरती हे काम करतं. हे पोर्सवर करतं. आणि समजा हे लावलात ना तुम्ही, ते मॉइश्चरायझरचं पण काम करणार. अँटी एजिंग पण म्हणू शकतो की कधी कधी माहिती आहे ना, कमी वयातच स्किन एकदम डल होते. तर त्या कारणासाठी पण तुम्ही हा पोर्स आणि मार्कचा, नेचर शेअरचं पोर्स आणि मार्क हा प्रोडक्ट यूज करू शकता. कसं यूज करायचं ते पण आम्ही दाखवणार आहे. पण याचे फायदे खूप आहे, स्किन रिलेटेड फायदे खूप आहे. ते खड्डे बिड्डे पडणारे एकदम वेगळे दिसतात. आणि असं पण नाही की हे लेडीज किंवा गर्लसाठी, हे बोथ मी पण वापरतो आणि हे काजल पण वापरते. आणि ज्यांची स्किन श्रिंक पण झाली असेल त्यासाठी पण हे खूप बेनिफिशियल आहे. अजून जर तुम्हाला सांगायला गेलं की आपण जे म्हणतो ना मार्क्स आले, कुठे स्ट्रेच मार्क्स म्हणतात, त्याच्यासाठी पण हे खूप छान आहे. काळे स्पॉट्स कोणाचे असतात किंवा रेड स्पॉट असतात, स्पॉट्सचे खूप प्रकार आहेत, तर त्यासाठी पण हा प्रोडक्ट खूप चांगला हेल्पफुल आहे आपल्या स्किनसाठी. आता आपण हा प्रोडक्ट बद्दल एवढं तरी इन्फॉर्मेशन दिली. सर्वात आधी आपण प्रोडक्ट ओपन करून बघूया की कसा आहे प्रोडक्ट. ओपन कर काजला. बघा पॅकेजिंग बघा त्याची कशी एकदम छान प्रकारे दिलेली आहे. हे बघा इथे बघा काढलेलं आहे. आणि हे बघा बॉटल कशी दिसते बघा. तुम्हाला बॉटल क्लोजअपनी दाखवतो बघा. पोर्स आणि मार्क, नेचर शेअरचं, आणि बॉटल बघा अशी दिसते. आणि इकडे सर्व म्हणजे कसं यूज करायचं, काय बेनिफिट्स आहे, कसं आहे ते सर्व दिलेलं आहे. हे तुम्ही वाचा. आणि हे वाचायच्या अगोदरच आम्ही जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला ऑलरेडी सर्व सांगितलेलं आहे. हे जी एक्सपायरी बघा 3 वर्ष आहे. 3 वर्ष हे वापरू शकतो आपण. बरोबर. आणि ह्याची प्राइस आहे 1379. आणि जर बोललं गेलं की हे यूज कसं करायचं, सर्वात आधी आपण फेस आपलं चांगलं पुसून घ्यायचं, धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं. आणि पुसल्यानंतर आपण काय करायचं ते आपण आता लाईव्हच बघूया. सर्वात आधी माणसं काय करतील, हे उघडतील, होल करतील. याला पिननी होल बिल करायचं नाही, हा वरचा झाकण उघडायचा. आता इकडच्या नंतर बघा हा बूच काढ. म्हणजे कसं यूज करायला पण माहिती पाहिजे ना कसं यूज करायचं ते. हा ते काढलं, झाकण ठेव बाजूला आणि हे लाव. आता हे परत वरचं जो झाकण आहे ना ते परत पॅक करायचं. आता हे जे आपण 2 ड्रॉप घेऊया. आता ओपन हातावरती आपण 2 ड्रॉप घेऊया. 2 ते 3 आपण ड्रॉप घ्यायचे. बघा 1 2 3. हा 3 ड्रॉप घेतलेला आहे. आणि आता हे कसं यूज करायचं, कलर ना असं हलकसं लाईट येलो एकदम. हा आता यूज कसं करायचं, हे सर्क्युलर मोशन मध्ये पूर्ण फेसवर फिरून घ्यायचं. आधी चिक्सला आणि मग फोरहेडला. जिकडे पण तुमचे खड्डे असतील, जिकडे पण तुमची स्किनमध्ये जास्त असं वाटतंय की तिकडे खूप मोठे झाले, त्यांनी असं स्किन प्लेन नाही आहे, मिनिमम 2 आणि मॅक्झिमम 3. हे बघा 3 ड्रॉप घेतलेला आहे मी. फक्त एवढंच घ्यायचं, ह्याच्यापेक्षा जास्त नाही, ह्याच्यापेक्षा कमी नाही, एवढं घेतलेलं आहे. आणि असं घेतलेलं हे आपण फिरवायचं पूर्ण चीनला. जिकडे तुम्हाला वाटतं जिकडे जास्त आहे. मला तर फक्त बघा इकडे मला एवढं काय वाटत नाही, मला इकडेच वाटतंय तर मी फक्त इकडेच लावतो असं. अजून जर तुम्ही विचाराल की बेस्ट टाइम काय आहे, तर बेस्ट टाइम मी तुम्हाला सांगू ते ओव्हरनाईट वापरा. ही बॉटल जर 2-2, 3-3 ड्रॉप तुम्ही एक पर्सन वापरतात तर मी तुम्हाला सांगू महिनाभर आरामात जाईल. प्रोडक्ट छान आहे. तुम्ही सुद्धा याची सर्व डिटेल्स, अजून काही इन्फॉर्मेशन हवी, सर्व डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कसं परचेस करायचं, कुठून परचेस करायचं तेही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि हा तुम्ही प्रोडक्ट विकत घ्या. आज कोणाचा आहे? तुम्ही हे पण आणले, फोडायचं पण आणलं. इकडे केक बघा, वा चॉकलेट केक. बरं झालं कॅन्डल नाही, कारण मला खूप मारायचीच नव्हती. वाव. हम बुझने वाले नहीं, हम बुझने वालों में से नहीं है, हम बुझने वालों में से नहीं है. ते का- जाने के लिए था.
हे ते काय लिहिलं हे पडला happy birthday जाऊ दे जाऊ दे पडला हॅपी बर्थडे गारटला पाणी हो गया इधर पण बर्थडे इकडून कसं वाटतं ते वाव वाटतं वाव वाव हा? मॉम को काटने का हा इधर मॉम लेके उसको मॉम को काटने का हाँ डालो जो जो कुछ आपको आज डालना है डालो टॉपा सगळ्यांनी घाला. हा सगळ्यांनी घाला चला पटापट घाला टोप्या घाला तर पटापट घाला टोप्या अशा टोप्या घालते बघा पाठचे निघताय बघा कसा बबीच्या साड्याने निघतात सर्व हॅपी बर्थडे निघाला हे असं कोण घालतं इथून घालतं अरे इथं आगे से आगे से वो चिकटपट्टी कुठे आहे हा, पूजा दाखवा अरे कशी दिसते बघ नाही आगे से तू घाल अरे वा याची चिकटपट्टी कुठे आहे राहू दे आता घे आपण केक कापूया चला केक कापून पाठी घे ना माझा आमच्या दिलूला दिलं ना happy birthday. आमच्या दिलूला टोपी ओ अच्छा ओके आहे ना एक टोपी हे छोलो ट्रेंड नाही थांब थांब ना मम्मी. रेडी हे पहा केक कसा आमच्या टोपी आमच्या दिलूला घाला टोपी बरोबर तर ठेव अरे दिलूचा पण बर्थडे झाला आता दिलूला असं खाल्लंय तुम्ही खडे तर हो. खड़े रहो ओ, हे आ गए सब लोग चला 5 अरे 4 फोटो टोपी जाता हो कसा फोडायचा अरे बाय असा ना हा बघ असं असं ना हा पहिला हे कधी पण फोडायचं असेल तर हे काढायचा हे खाली काढायचा हा आणि तिकडे डायरेक्शन दिला असेल तो एकाच फोडायचा एकाच बर्थडे ते एकाच हे बघा हा फोडायचा. बघा असं हे बघा इथे दिलं हा असं हा आता राहिलं तर फोडायचा तो हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू डिअर मी हॅपी बर्थडे टू यू May God bless you. Happy birthday to you. काय नाही हमको बोला अरे त्याची चाकू पण नाही कोई बोला बडा हो गया. डियर मम्मी अरे नाही काजल काजलला बरोबर रडते काजल तर इधर आ. हाँ ओमकार को सबको देते हैं थोड़ा थोड़ा खाओ इसमें का ये पूरा दिया पूरा तो पूरा दिया ये ले तेरे को ये आया थोड़ा ने हां तिला हाँ ये दिलू की टोपी स्वतः खाल्ला दिदूची टोपी कुठे गेली आता हा बर्थडे गर्लवर फोडूया इथे करू फोटो काढ हा दिदूचा फोटो चांगला फोटो दिलूचा बर्थडे गर्लवर फोडायचा इथे हा चष्मा हे होईल हा नाही बहुत छोटा आहे आई चष्मा काढा आणि मग घाला म्हणजे ती बरोबर बसेल छोटी आहे हा चला आता फोटो काढा पटापट निघा इकडे यांच्या बाजूला मम्मी लोक मम्मी लोक आहो चल ये ना अभी मम्मी माय तुम्ही निघून आलाय काढा फोटो हा मुलांनो हसा फोटो लावत नाही ना हा हे तुम लोग मेरे को सेंड करो म्हणजे त्याचे मैत्रिणींना सेंड करा तुम्ही दोघांचा फोटो आई मी दोघांचा बाय आता बाय आता आम्ही चाललो गाई करत बदलापूरला बर्थडे सगळा निघाला बर्थडे सर्व हवा गेली निघालाय वाय राहिला फक्त बाजूला काजळ निघाल तू किया तो तू दिखा देगा आमचा फोटो येतोय इकडे आमचा फोटो हॅपी बर्थडे आमचा फोटो येतोय इकडे फोटोग्राफर आमचे कुठे आहेत काय फटाफट फोटो भाई के साथ आज बर्थडे कल के साथ सब फोटो निकाल रहे हैं अरे चला आता डान्स आता डान्स हैप्पी बर्थडे फ्रँक निकल माय हैप्पी बर्थडे फ्रँक पण टोपी क्यूट वाटते सर्वांवर चलो टाटा आई टाटा बाय बाय टाको फ्रँकी बाजू हाँ पूजा ऊपर गई वो काजू और ये राजू पूजा बाजू और बाजू पूजा बाजू पूजा बाजू आता इथे पॅकअप हे तो मोबाईल होता इथे मी एक पाय असा करून काढला. कोणाचा पॅकअप झाला इकडे मम्मी आता इकडे आई घराची चावी आहे ना. हो चावी आहे ना इथे आई बदलापूरला चालले आहेत चलो मी पण चाललो चला तुम्ही दोघं राहा आम्ही आलो
चला आता आई कधी येणार परत? शनिवारी भाऊच्या धक्क्यावर. आमचं सिक्रेट सांगून टाकलेलं आहे. आता समजा काय करणार आहे, भाऊच्या धक्के मारणार आहे आम्ही. थोडी बाय बाय. बाय. चाललो 5 परतावण्याला आम्ही. बाय बाय. गेली का तुझी मम्मी? या ट्रेनमध्ये बसली आहे.